चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी दीपाली माशेलकर रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला एक केक शिकवणार आहे, तो म्हणजे खजुराचा केक, आणि तो विदाउट ओव्हन मी तुम्हाला शिकवणार आहे. हा मी 130 ग्रॅम काळा खजूर घेतला आहे बारीक चिरून, तर तो आपल्याला आता शिजवायचा आहे. आपण आता गॅस चालू करूया. हे मी पाणी घेतलं आहे 175 ml. तर हे पाणी आधी आपण पॅनमध्ये टाकू आणि त्याबरोबर हा खजूर पण आपण टाकूया. आणि थोडासा आपल्याला चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आहे, त्यामुळे तो लवकर शिजला जाईल. खजूर आपला आता चांगला शिजलेला आहे आणि ह्याच्यातलं पाणी एकदम सुकून गेलंय. तर गॅस मी बंद करते. आता हे आपण काढून घेऊया. हा मैदा घेतलाय मी 100 ग्रॅम. तो आपल्याला आता चाळून घ्यायचा आहे. आणि ह्याच्यात मी पाऊण टीस्पून बेकिंग पावडर घेतली आहे, ती पण ह्याच्यातच टाकू. हा खायचा सोडा घेतलाय मी 1/4 टीस्पून, तो पण आपण टाकूया. आणि आता हे सगळं मिश्रण आपण एकदा चाळून घेऊ. आता हा आपला मैदा चाळून झालेला आहे, तर आपण हा बाजूला ठेवूया. सर्वात प्रथम आपल्याला आता ज्या भांड्यात आपण केक बनवणार आहोत त्या भांड्याला आपण लायनिंग डस्टिंग करून घेऊया. तर ह्या भांड्यात मी हा केक बनवणार आहे. असं सगळीकडनं आपलं बटर लावून घेतलेलं आहे आणि ह्याच्यावर आपण आता थोडासा मैदा स्प्रिंकल करायचा आहे आणि सगळ्या बाजूने हा मैदा असा लावून घ्यायचा आहे. हे सगळीकडनं असं डस्टिंग करून घेतलेलं आहे. आता हे भांडं आपण बाजूला ठेवूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण हे 130 ml मिल्कमेड घेतलंय मी, ते ओतूया. हे बटर घेतले मी 80 ग्रॅम, तर ते पण आता आपण घालूया. कधीही लक्षात ठेवा की तुम्ही जेव्हा आयसिंग शिवाय केक बनवता तेव्हा त्याच्यात बटर जास्ती घातलं पाहिजे, म्हणजे तो खाताना आपल्याला एकदम फ्लफी लागतो. ही मी 4 टीस्पून दळलेली साखर घेतली आहे. ही साखर जेव्हा टी टाइम केक आपण बनवतो तेव्हा ही साखर घालायला पाहिजे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला बीट करून घ्यायचं आहे. हे बीट करताना आधी तुम्ही स्लो स्पीडवर करा आणि नंतर मग फास्ट स्पीडवर तुम्ही बीट करा. आता आपल्याला ह्याच्यात 1.5 टीस्पून मी व्हॅनिला इसेन्स घेतलंय, ते घालूया. खजुराचं मिश्रण घालूया आणि थोडंसं बीट करून घेऊया. आता खजूर बीट झालेला आहे, तर आता बाकीचं साहित्य आपण घालूया. हा जो मगाशी आपण मैदा चाळून ठेवलेला आहे, तर त्याच्यात आपल्याला आता ड्रायफ्रूट घालायचं आहे. आणि ड्रायफ्रूट घालताना आपण बॅटरमध्ये कधीही घालू नये, मैद्यामध्ये मिक्स करूनच घालायला पाहिजे, नाहीतर मग ते खाली तळाला बसतं. हे सगळं असं मिक्स करायचं. आता हा मैदा मी ह्याच्यात घालते. हा मैदा पण आपण आता बीट करून घेऊया. आता मी हे जे दूध घेतलंय 1/4 कप, तर ते हे एवढं सगळं लागणार नाहीये. जेवढं पाहिजे तेवढं आपण दूध घ्यायचं. हे असं बॅटर आपल्याला पाहिजे. एकदम पातळ पण नाही झालं पाहिजे, मीडियम असं हे छानपैकी असं इडलीच्या पिठासारखं पडलं पाहिजे. ही मी पातेली घेतली अल्युमिनियमची. ही जाड पण नाहीये आणि पातळ पण नाहीये, मीडियम पाहिजे. तर ह्या पातेलीत मी तुम्हाला केक करून दाखवणार आहे. तर मग आपण हा गरम करायला ठेवूया. ही पातेली मी आता 5 मिनिटं गॅसवर प्रीहीट करायला ठेवते आणि त्याच्यावर हे झाकण झाकून घेते. जसं तुम्ही ओव्हन 5 मिनिटं प्रीहीट करता तसंच ही पातेली पण 5 मिनिटं प्रीहीट करायला पाहिजे. आता हे बॅटर आपण केक टीन मध्ये घालून घेऊया.
आणि आता थोड्याशा पाण्याचा हात लावून ते बॅटर एकसारखं करायचं. आता हे बॅटर तयार झालेलं आहे आपलं. तर आपण हे आतमध्ये ठेवूया. पातेलीमध्ये ही अशी एक रिंग टाकायची आहे आणि त्यावर हे बॅटर ठेवूया आपण आणि परत झाकून ठेवूया. हे बॅटर आपल्याला आता 35 किंवा 40 मिनिटं गॅसवर ठेवायचं आहे, एकदम कमी गॅसवर. आणि मधून आपण मग सुरी वगैरे घालून झालं की नाही हे आपण बघूया. आता आपला केक झालाच असेल, आपण बघूया. आपण अशी मधोमध सुरी घालून बघूया आणि सुरी अशी सुकी आली पाहिजे, तर मग हा झाला म्हणून समजायचा. आता आपण गॅस बंद करूया. हा आपला केक आता रेडी झालेला आहे. आता आपण केक जरा थंड व्हायला ठेवूया 15 मिनिटं आणि मग आपण काढून घेऊ. आता आपण हा बाजूने सुरीने असा चेक करूया आणि ह्या प्लेटमध्ये आपण उलटा करूया. केक आपला तयार झालेला आहे. आणि असेच वेगवेगळे केक तुम्हाला हवे असतील तर मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला तुम्ही सबस्क्राईब करा.